नमस्कार आमच्या समर्पण मराठी चॅनलवर तुमचे स्वागत आहे चॅनलवर नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका व नवनवीन व्हिडिओसाठी बेल ऐकॉन प्रेस करा आम्ही या भागात गणपती बाप्पाचे श्री गणेश कवच ऐकणार आहोत हे रोज ऐकल्याने आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा व शक्ती प्राप्त होणार आहे व गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने सुख समाधान व ऐश्वर प्राप्त होणार आहे तर चला आपण आता श्री गणेश कवच ऐकायला सुरुवात करूया श्री गणेश कवच ओम गण गणपतय नम परात्पर परमात्मा पूर्ण विनायक करो शिकारक्षण। मस्तकाशीकरो रक्षण अतिसुन्दररूपतो कश्यपरक्षकललाटा मोदररक्षो रक्षो भृतटा लोचनाणी ओष्ठा भालचन्द्रगजास्यतो जिह्वेशि रक्षो गणक्रीड अन्वटिसी गिरिजासुत साम्भातो वाचा दन्त विनायकविघ्नहा माझियाकर्ण दयान्ते पाशपाणिकरो रक्षणाते नाशिकेते, ते करो सर्वदा गणेशरक्षो मुकासि धनञ्जयतो कण्ठासि गजस्कन्दतो स्कन्धासि पूरविघ्नविनाशक गणनाथरक्षो हृदयान्ते हेरम्बरक्षो जठरान्ते पार्श्वभाग रक्षावयान्ते सज्जराहो धराधर शुभविघ्नहरपुष्टासि वक्रतुण्डलिङ्गासि महाबलतो ग्रीहासि रक्षण करो निजबले गणक्रीडममम जङ्गा जानुते मङ्गलमूर्ति अङ्काते गोफेयाणिकचरणान्ते एकदन्तमहाबुद्धि बाहुंसे क्षिप्रसादन आशाप्रपूरक करो रक्षण पद्मस्ताङ्गुरीत्राण अयिनाशन नखान्ते मयूरेश सर्वाङ्गासि करो रक्षणासि धुम्रके तु सर्वही करो सुरक्षित सन्मुखरक्षो आमोद पाठीरक्षो प्रमोद पूर्वरक्षो सदोजित सिद्धिविनायक बुद्धीश दक्षिणे कडुन उमापत्य गणेश्वररक्षो नैऋत्य पश्चिमरक्षो सत्य विघ्नहर्तातो मम आग्नेसी आग्ने श्रीविधिपालक ईशान्ये ईशनन्दन ईश दिवसा दिवसारक्षो एकदन्त सायं रक्षो सुरक्षित हे वो विघ्नहन्त सन्तत विनन्ति श्रीगणेशा राक्षससूरवेताल गृहभूते पिच्छाचे सबल तया पाशूनि मम साम्भाळ करो पाशाङ्कुशधर स्मृतिरूपी तिन्हि गुण करो गजानन धर्मवैभव पालन कुलाचरपालन पोत्र स्नेहि मित्र जे सर्वत्र रक्षण करो पवित्र गजानन स्मृतिमात्रे मयूरेश सर्वाञ्जुदधर उपाचित्रधरो सर्वान्मर मर संबंधी जे जन इतर अनुकूल होत अजादिकां सांभाळो कपिल विकटपाळो अश्वगजबळ सर्वज वज्रबळ गजानन देवो हा जो कोणी हे लिहून बांधूनी ताम्रपुटी नीट जपुनी इच्छा च सकाळ मध्यान सायंकाळ पठनकरिता करिता त्रिकाळ वज्रापरी देह सकळ होईल तो तयाचा यात्रेची या काळी म्हणता निर्विघ्न होईल ती यात्रा युद्ध काळी जयरणी करिता जय पावेल मंत्र प्रभावी हो निश्चित अरिंचा करील निष्पात गणेशतया से रक्षित पुरथितो एकविस दिनपर्यन्त आवृत्या प्रत्ययि सप्त करिता इष्ट फल प्राप्त ते होतसे एकविसवेला प्रतिदिन हे एकविस दिन बन्दी तुनि मोक्ष हनि मरणटेलिल गमन, त्रिवार करावे पठन नृप जनी पड़े प्रभाव ॐ गण गणपतये नमः मागतो मी आता दृष्टीने पहा गणेशकौचासी महा परंपरा कश्यप मुद्गल मांडव्य कवच बोलती पवित्र भव्य मुखोद्वतते कर्तव्य मुनिमणति श्रीगौरी ते जो नशेलश्रद्धावन्त नशेलभक्तिरृदयान्त दुराचारितो जनान्त एणेन च मणावे परिदैत्यराक्षसापासून भावया ते निदरक्षण नित्यकरावेः पटन बाधारिति सर्वैः इति श्रीगणेशपुराणि कवचजे गीर्वाणवाणी प्रकटकेले ऋषिनि सज्जनाञ्चरक्षणा गीर्वाणवाणी लोपता लोकान्तुनि विस्मृत होता उपलब्धसा मे गणेशभक्ता राकृति महावया करुणि श्रीगणेशसेवा प्रसादतया सा घ्यावा ऐसिया धरुणी भावा भूवियान्ते गुम्फिले सुत हैरम्भचरणी विनित सर्वालागी विनमित मान्य हो हि सेवा इति श्रीगणेशकवच सम्पूर्णम् ॐ गण गणपतये नमः